नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामधील पाठ क्रमांक 20 माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता हा पाठ अभ्यासूयात. मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 120 वरील ही चित्रे पहा व त्यापुढील मजकूर वाचा. क्रमांक 1 चे हे चित्र पहा, यावर आधारित हा मजकूर वाचूयात. दीपिकाचा वाढदिवस होता. तिने तिच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलावले होते. मैत्रिणी आल्यावर तिने मोठ्या आवाजात गाणी लावली. सगळ्याजणी हसत खेळत मजा करत होत्या. चित्र क्रमांक 2 व चित्र क्रमांक 2 अनुसरून हा मजकूर आहे, तो वाचूयात. तेवढ्यात शेजारच्या घरातील आजोबा आले. आजोबांनी दीपिकाला गाण्याचा आवाज हळू करायला सांगितला. शेजारच्या आजोबांना उच्च रक्तदाबाचा आजार होता. चित्र क्रमांक 3 व यावरील हा मजकूर वाचूयात. दीपिकाच्या घरातील मोठ्या आवाजामुळे धडधड वाढून आजोबांना त्रास होऊ लागला होता. आजोबांना त्रास होऊ नये म्हणून दीपिकाने ताबडतोब गाण्याचा आवाज कमी केला. मुलांनो, या चित्रामध्ये पाहिल्याप्रमाणे दीपिकाकडून जशी गाण्याचा आवाज वाढवण्याची चूक झाली होती, पण आजोबांना होणारा त्रास पाहून तिला तिची चूक उमगली. घरातील किंवा नात्यातील किंवा शेजारी पाजारी आपल्यावर भरभरून प्रेम करतात, आपल्यावर माया करतात. आपल्यासारखी धावपळ मात्र ते करू शकत नाहीत. वाढत्या वयामुळे अनेकजण आजारपणामुळे एकाच जागी बसून राहतात. तेव्हा आपल्या घरातील वृद्धांना किंवा आपल्या शेजारी राहणाऱ्या लोकांना, वृद्धांना किंवा लहान मुलांना आपल्याकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. ती आपली जबाबदारीच आहे हे आपण समजून घेतले पाहिजे. त्यानुसारच आपले वर्तन हवे. मुलांनो, या चित्रातील राहुलने कोणती चूक केली आणि त्याला कशी उमगली ते पाहूयात. राहुलची आजी रोज तो शाळेतून येण्याची वाट बघत असायची. शाळेतून घरी आल्यावर ती त्याला खाऊ द्यायची. शाळेत काय काय झाले याची चौकशी करायची. राहुलला आजीशी बोलायचा कंटाळा यायचा. त्याला कधी एकदा खाऊ संपून टीव्हीवरचा कार्टूनचा कार्यक्रम बघतो असे झालेले असायचे. राहुल आपल्याशी नीट बोलत नाही याचे आजीला खूप वाईट वाटायचे. आजीला उदास बघून आईबाबांना खूप वाईट वाटायचे. एकदा बाबांनी राहुलला त्याच्या वागण्यातील चूक समजावून सांगितली. तेव्हापासून राहुलने आजीशी बोलण्यास टाळाटाळ करणे थांबवले. तो आजीशी प्रेमाने गप्पा मारू लागला. आपल्या सर्वांच्याच घरात किंवा नात्यात वृद्ध व्यक्ती असतात. त्या आपल्यावर प्रेम करतात, आपले लाड करतात, मात्र ते आपल्यासारखे धावपळ करू शकत नाही. दुकानातून औषध किंवा सामान आणून देणे, माळ्यावरील वस्तू खाली काढून देणे, सुईत दोरा ओवून देणे अशी त्यांची छोटी छोटी कामे असतात. ती आपण वेळीच करून दिल्याने त्यांना मदत होते. मोठ्या आवाजात टीव्ही किंवा गाणी लावल्याने त्यांना कधीकधी अस्वस्थ वाटू लागते. खूप गोंगाट झाल्यास त्यांना त्रास होतो. अशावेळी आपण आवाज कमी केला पाहिजे. अनेकदा आजी आजोबा दिवसभर घरी असतात. आपल्या मुलाशी नातवंडांशी गप्पा मारणे हाच त्यांचा विरंगुळा असतो. आपली नात किंवा नातू शाळेत जाऊन काय करतात याविषयी त्यांना कुतूहल असते. आपल्याबद्दल त्यांना कौतुक वाटत असते. अशावेळी आपण त्यांच्याशी प्रेमाने बोलल्यास त्यांना आनंद मिळतो. सांगा पाहू, घरात किंवा शेजारी आजारी माणसे असतील तर तुम्ही काय कराल? पहा, इथे एक तक्ता दिलेला आहे. तुम्हाला जे योग्य वाटते त्याच्यासमोर बरोबरची खून करा आणि जे योग्य वाटत नाही त्याच्यासमोर चुकीची खून करा. या तक्त्यातील मुद्दे आहेत, आजारी माणसाला उठसूट किंवा कोणत्याही वेळी भेटायला जावे. आजारी माणसाला वेळेवर औषधे द्यावीत. आजारी माणसाला तळलेले पदार्थ खायला द्यावे. आजारी माणसाला अनावश्यक सल्ले देऊ नयेत.
आजारी माणसाला वेळच्या वेळी जेवण द्यावे। आजारी माणसाच्या खोलीत मोठ्या आवाजात टीव्ही पाहावा। आजारी माणसाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आंघोळ घालावी। बरे वाटू लागले की डॉक्टरांना न विचारता औषध घेणे लगेच बंद करून टाकावे। मुलांनो, या तक्त्यामधील कोणत्या गोष्टी तुम्हाला योग्य वाटतात त्यासमोर तुम्ही बरोबरची खून करा, आणि ज्या गोष्टी तुम्हाला अयोग्य वाटतात त्यासमोर चुकीची खून करा। हा तक्ता योग्यरित्या पूर्ण करून तुमच्या वर्गशिक्षकांना दाखवा। आजारी माणूस लवकर बरा व्हावा असे आपल्या सर्वांनाच वाटत असते, त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याची योग्य ती काळजी घ्यावी। छोट्या मोठ्या दुखापतींवर प्रथमोपचार करून आजारी माणसाला दवाखान्यात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जावे। गंडे दोरे, ताईत, अंगारे दुपारे किंवा तांत्रिक मांत्रिक यांचा अवलंब करू नये। या सर्व अंधश्रद्धा आहेत। अशा अंधश्रद्धेला बळी न पडता डॉक्टरांकडून वेळीच उपचार करून घ्यावेत। विशेष गरजा असलेल्या व्यक्तींविषयी माझी जबाबदारी। जन्मतः आजारपण किंवा अपघातामुळे आपल्यापैकी काही व्यक्तींना शारीरिक अपंगत्व येते। सार्वजनिक ठिकाणी वावरताना त्यांना अनेक अडचणी आणि गैरसोयींवर मात करावी लागते, त्यामुळे त्यांना विशेष सेवा सुविधा आणि मदतीची गरज असते। माहीत आहे का तुम्हाला, आपल्या देशातील पोलिओ हा आजार हद्दपार करण्यात आपल्याला यश मिळालेले आहे। जागतिक आरोग्य संघटनेने आपल्या देशाची यासाठी प्रशंसा केली आहे। पोलिओ निर्मूलनाची मोहीम गेली अनेक वर्ष सातत्याने राबवल्याने आपल्या देशाला पोलिओ या आजारावर मात करता आली। दो बूंद जिंदगी के हे वाक्य पोलिओ निर्मूलनाच्या संदर्भात आहे हे लक्षात घ्या। मुलांनो, ही कृती तुम्ही करून पहा। वर्गातील सगळ्या मुलामुलींची दोन गटात विभागणी करा। अ गटातील मुलामुलींच्या डोळ्यावर पट्टी बांधा। प गटातील मुलामुलींच्या डोळ्यावर पट्टी बांधू नका। दोन्ही गटातील एक एक मुलामुलीला एकत्र करून जोड्या करा। प्रत्येक जोडी वर्गापासून शाळेच्या मुख्य दरवाजापर्यंत जाईल, तिथे पोहोचल्यावर अ गटातील मुलीच्या किंवा मुलाच्या डोळ्यावरील पट्टी सोडा आणि ब गटातील मुलीच्या किंवा मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधा। आता दोघेही वर्गात परत या आणि खालील गोष्टींचे निरीक्षण करा। डोळ्यावर पट्टी बांधून चालत असताना कोणत्या अडचणी आल्या? डोळ्यावर पट्टी असताना तुम्ही नेहमीच्या वेगाने चालू शकलात का? तुमच्या डोळ्यावर पट्टी नसताना तुम्ही तुमच्या जोडीतील मुलासाठी किंवा मुलीसाठी थांबत होता की त्याला किंवा तिला मागे टाकून पुढे जात होता? तुमचा जोडीदार तुम्हाला मागे टाकून गेला असल्यास तुम्हाला कसे वाटले? मुलांनो, तुमच्या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 122 वरील करून पहा या कृतीतील खेळ शिक्षकांच्या मदतीने वर्गात खेळून पहा आणि येणाऱ्या अनुभवातून त्या पुढे दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा व ती तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा। मुलांनो, हे तुम्हाला माहीत आहे का, आजारी माणसांची सेवा रोबो देखील करू शकतात। परदेशातील काही इस्पितळात आता आजारी माणसांच्या सेवा शुश्रूषेसाठी रोबोंचा वापर केला जातो। रोबोंकडून काम करून घेताना मजा येईल का, की माणूस अवतीभोवती नसेल तर कंटाळा येईल? मुलांनो, आजारी माणसांची सेवा रोबोंपेक्षाही आपल्या जवळची माणसे अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात। जर आपल्या अवतीभोवती आपली माणसे असतील तर आजारही लवकर बरा होण्यास मदत होते। इस्पितळात आजारी व्यक्तीबरोबर जर त्याच्याजवळची व्यक्ती असेल तर त्याला कंटाळा देखील येणार नाही, त्याबरोबरच तो त्याच्या शारीरिक आणि मानसिक आजारपणातून लवकर बाहेर पडेल। मुलांनो, रस्त्यावरून जाताना हातात पांढरी काठी घेऊन चाललेली एखादी दृष्टीहीन व्यक्ती तुम्ही पाहिली असेल। पांढऱ्या काठीच्या मदतीने
दृष्टिहीन व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी मोकळेपणाने वावरू शकतात. काही इमारतींमधील उद्वाहकांपाशी म्हणजेच लिफ्टपाशी मजल्यांचे क्रमांक ब्रेल लिपीमध्ये लिहिलेले असतात. त्यामुळे कोणाच्याही मदतीशिवाय अशा इमारतींमध्ये त्या व्यक्ती हव्या त्या मजल्यावर जाऊ शकतात. मतदान यंत्रावर ब्रेल लिपीच्या सोयीमुळे दृष्टिहीन व्यक्तीही इतरांप्रमाणे गुप्त मतदान करू शकतात. शाळा महाविद्यालयांमध्ये तसेच काही इमारतींमध्ये तुम्ही पायऱ्यांशेजारी उताराचा पट्टा बांधलेला पाहिला असेल. या उताराच्या पट्ट्याला रॅम्प असे म्हणतात. रॅम्पमुळे चाकाची खुर्ची वापरणाऱ्या व्यक्तींना इमारतीच्या आत येणे शक्य होते. चाकाची खुर्ची वापरणाऱ्यांसाठी विशेष प्रकारच्या शौचालयाची सुविधाही काही इमारतींमध्ये असते. विशेष गरजा असलेल्या व्यक्तींना आपले दैनंदिन व्यवहार सुरळीत पार पाडता यावेत यासाठी या सुविधा असतात. मात्र या सुविधा सर्व ठिकाणी उपलब्ध असतातच असे नाही. सार्वजनिक ठिकाणी सुविधा असोत किंवा नसोत, विशेष गरजा असलेल्या व्यक्तींशी आपण प्रेमाने वागले पाहिजे. दृष्टिहीन व्यक्ती स्पर्शाच्या लिपीचा वापर करून लिहू वाचू शकतात. या लिपीला ब्रेल लिपी असे म्हणतात. या लिपीत प्रत्येक अक्षरासाठी काही टिंब ठरलेली आहेत. कागदावर दाब देऊन ठराविक टिंबांना उठाव दिला जातो. कागदावरील या उठावदार टिंबांना स्पर्श करून दृष्टिहीन व्यक्ती लिहिलेला मजकूर वाचू शकतात. आपल्या भाषेत मिळणारी सगळीच पुस्तके काही ब्रेल लिपीमध्ये मिळत नाहीत. आपण आपल्याला आवडलेली एखादी गोष्ट आपल्या दृष्टिहीन मित्राला किंवा मैत्रिणीला वाचून दाखवू शकतो. मुलांनो, ही कृती तुम्ही करून पहा. इथे एक ब्रेल लिपी असणारा तक्ता दिला आहे. या चित्रात दिलेली ब्रेल लिपीतील चिन्हे तुम्ही वापरून तुमचे नाव लिहा. त्याबरोबरच इथे एक खुणांची भाषा असलेला एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यातील खुणांच्या भाषेतील चिन्हे वापरून तुम्ही तुमच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव सांगा. मुलांनो, कर्णबधिर व्यक्तींसाठी खुणांची भाषा असते. शिवाय बोलणाऱ्याच्या ओठांच्या हालचाली व हावभाव पाहून बोललेले समजून घेण्याचे तंत्रही त्यांना शिकवले जाते. आपण जर सावकाश आणि स्पष्टपणे त्यांच्याशी बोललो तर त्यांना आपले बोलणे समजते. म्हणून आपण त्यांच्याशी सावकाश आणि स्पष्टपणे बोलत संवाद साधू शकतो. कर्णबधिरांसाठी सांकेतिक खुणांच्या विशेष बातम्या दूरदर्शनवर असतात. माहीत आहे का तुम्हाला, सुधा चंद्रन या भरतनाट्यम नृत्यात पारंगत असलेल्या नर्तिका आहेत. एका अपघातात त्यांना एक पाय गमवावा लागला, तरीही कृत्रिम पाय लावून त्यांनी अत्यंत जिद्दीने नृत्य आणि अभिनय चालू ठेवला आहे. रवींद्र जैन दृष्टिहीन आहेत. त्यांनी अनेक चित्रपटांना आणि दूरदर्शन मालिकांना संगीत दिले आहे. त्यांच्या मधुर संगीताबद्दल त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. शरद गायकवाड यांचा एक हात अधू आहे, मात्र पोहण्याच्या शर्यतीमध्ये त्यांनी आपल्या देशाचे नाव जगभरात पोहोचवले आहे. आपण या पाठातून काय शिकलो? आपल्या कुटुंबातील आणि परिसरातील व्यक्तींच्या अडीअडचणी समजावून घेणे, वेळ प्रसंगी त्यांना मदत करणे म्हणजे संवेदनशील असणे होय. आपल्या आजूबाजूला किंवा कुटुंबात असणाऱ्या वृद्ध, आजारी व विशेष गरजा असलेल्या व्यक्तींशी आपण प्रेमाने व आदराने वागले पाहिजे. संवेदनशीलतेमुळे आपल्यातील मदत करण्याची वृत्ती वाढते. मुलांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परिसर भाग 1 यामधील पाठ क्रमांक 20 माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता हा पाठ अभ्यासला. मुलांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याबरोबरच माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.